नमस्कार मित्रांनो, माझं नाव मनीषा आहे आणि माझ्या किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी तुम्हाला दाल पालक ढोकला शिकवणार आहे। जर आपण मुलांना पालक खायला दिली तर ते अजिबात खात नाही, पण दाल पालक ढोकला एवढा अप्रतिम घरी तयार होतो की मुलं पण हौशीने खातात। तर चला दाल पालक ढोकळा बनवायची सुरुवात करूया। मी 2 कप भिजलेली चण्याची डाळ घेतलेली आहे। चण्याची डाळला मी 4 तास भिजत ठेवलेली होती। 4 तास भिजल्यामुळे ही डाळ छान फुलून आली आहे। ही डाळला मी मिक्सरच्या भांड्यात घेऊन घेतलेली आहे। त्याच्यामध्ये मी 1 टीस्पून आलं आणि 1 टीस्पून मिरचीची पेस्ट टाकते। स्वादानुसार मीठ टाकूया। 2 टेबलस्पून साखर, हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला साखर नाही आवडत तर तुम्ही नका टाकू। आता आपण सगळं साहित्याला छान वाटून घेऊया। मी मिश्रणला बाउलमध्ये काढून घेते। डाळला वाटताना जेव्हा आम्ही चण्याची डाळ भिजवली होती ते पाणी मी 1/4 कप घेतलेलं होतं आणि मिक्सर तयार केलेलं आहे। मित्रांनो, आपल्याला अशीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे। आता मी याच्यामध्ये 1 कप बारीक चिरलेली पालक टाकते आणि आता आपण याला छान मिक्स करून घेऊया। हे 200 ml चे जे मेजरिंग कप आहे ते नापाने मी पालक घेतलेली आहे। आता आपण सगळं साहित्याला छान मिक्स करून घेऊया। आता मी 1 टेबलस्पून तेल टाकते। तेल टाकण्यामुळे ढोकळा छान मऊ तयार होतो। आता आपण सगळं साहित्याला छान मिक्स करून घेऊया। आता मी याच्यामध्ये 1 पॅकेट इनो टाकते आणि आपण सगळं साहित्याला छान मिक्स करून घेऊया। मी इकडे एक भांडं घेतलेलं आहे, त्याला मी छान ऑइल लावून टाकलेलं आहे। आता तयार केलेलं मिश्रण मी ह्याच्यात टाकते। इनो टाकल्याच्या अगोदरच मी एक कढाईमध्ये पाणी ठेवून दिलेलं होतं आणि त्याच्यामध्ये मी एक रिंग ठेवलेली आहे आणि पाणी तापत ठेवलेलं आहे। पाणी छान तापलेलं आहे। आता मी त्याच्यामध्ये जे ढोकळ्याचं मिश्रण आपण तयार केलेलं होतं ते भांडं त्याच्यात ठेवते। ढोकळा ठेवल्याच्या नंतर त्याच्यावरती मी एक प्लेट लावून त्याला झाकण लावून देते। आता आपण याला 10 ते 12 मिनिटांसाठी ढोकळा स्टीम करायला ठेवूया। 12 मिनिटाच्या नंतर मी ढोकळ्याला बाहेर काढून घेतलेलं होतं। त्याच्यामध्ये आपण एक सुरी टाकून बघून घेऊया। हा ढोकळा एकदम तयार झालेला आहे। आता आपण याला थंड करून घेऊया। आता आपण ढोकळ्याच्या वरती जे वघार होतो ते तयार करून घेऊया। मी कढाईमध्ये 3 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे आणि त्याला तापत ठेवलेलं आहे। 1 टीस्पून मोहरी, राई तडतडल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी जे तिखट नसते मिरची ते टाकते। मी 1 मिरची घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी 1 टेबलस्पून सफेद तेल टाकते। आता आपण याला छान मिक्स करून घेऊया। आपला ढोकळ्यासाठी जो वघार असतो तो तयार झालेला आहे। हे तयार केलेला ढोकळ्याचा वघार आहे ते आपण ढोकळ्यावरती ठेवून देऊया। त्याच्यावरती मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते। आपला दाल पालक ढोकळा बनवून तयार आहे। तुम्ही याला मुलांना डब्यांमध्ये, सकाळी ब्रेकफास्टमध्ये, संध्याकाळी चहाच्या बरोबर कधी पण खाऊ शकतात। हा पौष्टिक नाश्ता आहे आणि सगळ्यांना आवडणारा आहे। तुम्ही या रेसिपीला घरी करून पहा आणि तुमचे अनुभव मला जरूर कळवा।